पाहू शकता हॉटेलमध्ये जसा मिळतो तसा डाळ तडका। नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे। डाळ तडका घरच्या घरी कसा बनवायचा ते आज आपण पाहूया। 2 वाट्या तूर डाळ घेतलेली आहे। मसूर डाळ वापरली अर्धी तरी चालते, पण मी तूर डाळ घेतलेली आहे। कुकर ठेवला आहे गॅसवरती। त्यामध्ये आता तेल टाकलेलं आहे, जिरे आणि एक टोमॅटो टाकलेला आहे बारीक काप, दोन तीन हिरव्या मिरच्या ते परतून घ्यायचं आहे। आणि त्यामध्ये आता हिंग घातलेला आहे, हळद आणि थोडीशी लाल मिरची पावडर घातलेली आहे। आता पाणी घातलेलं आहे, त्यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि डाळ टाकून कुकरला झाकण लावलेलं आहे। आता ते डाळ होईपर्यंत मी एका पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता आणि कांदा, दोन तीन कांदे बारीक चिरलेले घातलेले आहेत। ब्राऊन होईपर्यंत कांदा ठेवायचा आहे आणि 2 टोमॅटो बारीक कापून घातलेले आहेत। त्यामध्ये आता हळद घातलेली आहे, घरी बनवलेला काळा मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, कोथिंबीर, धने पावडर 1 चमचा, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। तिखटपणा येण्यासाठी घरची लाल मिरची पावडर घातलेली आहे, घरी बनवलेली। आणि आता ते परतल्यानंतर आपली शिजलेली डाळ त्यामध्ये घालायची आहे। पाहू शकता किती छान बनलेला आहे डाळ तडका। वरून थोडीशी कसुरी मेथी हाताने चुरगळून टाकलेली आहे, मस्त कलर आलेला आहे। आता आपण तडका द्यायचा आहे। तडका पात्र ठेवलेलं आहे, त्यामध्ये 2-3 पळ्या तेल घेतलेलं आहे। आपले तेलातली पळी असते ती, बारीक कापलेला लसूण, मिरच्या मी भिजत ठेवल्या होत्या अगोदर, त्यामध्येच थोडं काश्मीरी लाल मिरची पावडर, तो तडका दिलेला आहे। पाहू शकता किती झटपट बनलेली आहे डाळ तडका बनलेला आहे हॉटेल स्टाईल। माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा। सर्व करण्यासाठी आता तयार आहे आपला डाळ तडका। माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा। व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा। वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।